एक परक्याचे धन बाबा तुटतो आतून आला गोठले. बघता बघता पोरगी मोठी झाली. लगीन करून टाकू आता तिचा. हा आणि लय मोठ्या घरात द्यायची बरं का तिला. पाहिजे तेवढा हुंडा द्यायचा. मी तर लय नाचणार आहे बाबा लग्नात. नको मला लग्न आणि फिरणं. तळ हाताच्या पोटासारखं तुम्ही मला सांभाळताय, तसंच मी तुम्हाला आयुष्यभर सांभाळीन. तसं नसतं बाळा, लगीन हे करावंच लागतं. नशिबानं नवरा चांगला भेटला ठीक, ना तर आयुष्यभर वनवास. अगं दिदे तुला एवढ्या मोठ्या घरी देऊ की तुला काटा बी टोचला नाही पाहिजे. तसल्या मोठ्या घरचं कौतुक मला नका सांगू. तिथं माणसांना किंमत नसती, पैशाला किंमत असते. आणि तू काय म्हणलं रे, हुंडा मागेल तेवढा देऊ. हुंड्याचं जर कोण काय म्हणलं तर खाडकीन कानठाळीत देणार आहे मी. तुम्ही म्हणताय तर करते लग्न, तुम्हाला तरी कशाला बोज माझा. पण मी लग्न कष्टाळू पोरासोबत करणार आहे. मग ती गरीब का असं, मग त्याला घर का राहिला नसना. आम्ही दोघं मिळून कष्ट करून घर उभा करू. श्रीमंताच्या राजवाड्यात मला मोलकरीण बनून राहायचं नाही, तर गरीबाच्या झोपडीत मला राणी बनून राहायचंय. एवढी कधी हुशार झाले ग राणी तू. माझं बाळ ग. लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून.